कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. प्रसिद्ध श्री मारिकांबा जत्रा महोत्सवाक भक्तिभावान सुरुवात. कारवार श्री मारिकांबा देवस्थान हिंगा आयोजित करच्या प्रसिद्ध श्री मारिकांबा जत्रा महोत्सवाक भक्तिभावान सुरुवात झाली. सकाळी मंदिरातल्यान देवीची मूर्ती रथोत्सवाच्या माध्यमातल्यान शहरातल्या बस स्थानका लागीं हाडून सिंहासनाचेर बसयली. रथोत्सवाच्या वेळार हजारो भाविकांन हजर रावन देवीचे दर्शन घेतले. राज्याच्या वेगवेगळ्या भागांतल्यानच न्ही तर देशाच्या वेगवेगळ्या भागांतल्यान सुद्धा भाविक मोठ्या संख्येन आयिल्ले. गर्दी नियंत्रणाक दवरच्याक पोलीस खात्यान कडक बंदोबस्त केलो. 2 वर्सां जावचो हो जत्रा महोत्सव एकूण 9 दिवस चलतो असून 4 मार्च पर्यंत भक्तांक देवी दर्शनाची संधी मेळटली. सिंहासनाचेर विराजमान जाल्ल्या मारिकांबा देवीक दररोज विशेष पूजा अर्पण करतली. मंदिर प्रशासनान जत्रा सुरळीत पार पाडचेसाठी आवश्यक तयारी केली असून भक्तांसाठी मोफत अन्नसंतर्पणाची व्यवस्था केली आसा. या वेळार भक्तांची संख्या वाढची शक्यता असून सुमार 20 लाखपेक्षा जास्त भाविक देवीचे दर्शन घेतले अशी माहिती आमदार सोमानाथ नाईक हिंनी दिली. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. चोरी करच्या तयारीत आशिल्ल्या चोराक पकडच्याक येल्लापूर पोलिसांक यश. कारवार शिरसी हिंगा जत्रेचो गैरफायदो घेवन चोरी करच्या तयारीत आशिल्ल्या टोळीक
येल्लापूर पोलिसांन रस्त्यारच आडयले. चौकशी वेळार समोर आयले की दक्षिण भारतात जत्रा सुरू जाली की महाराष्ट्रांतल्यान 8 जणांची टोळी दक्षिण भारतात हजर रावतात. हाचे पयले गोकर्ण आणि मुर्डेश्वर हिंगा चोरी केल्ली आसात. हातीत मेळ्यार चोर मिरसांगेचो फिटो मारन, पळ काडोवप तशेंच गरज पडल्यान फातोर मारून धांवन वचप अशी तेमगेली चोरी करची कार्यपद्दती आशिल्ली. बुधवाराक सकाळी के मिलन हॉटेला लागीं संशयास्पद कार दिसून आयिल्ले नंतर पोलिसांन कार आडोवन चौकशी केली. सुरवातेक चोरान शिरशी जत्रेक वयता म्हण सांगलें. मात्र सखोल तपास केल्या नंतर ही टोळी गर्दीत आशिल्ल्या जाग्यार वचून चोरी आनी दरोडे घालचे उघड जाले. गेल्या 4 वर्सांच्यान ते अशा प्रकारचे गुन्हा करते आशिल्ल्याचे तेमी कबूल केले. आरोपी खंयच्यान मंकी कॅप, मिरसांगेचो फिटो, लोखंडी रॉड आनी मोबायल जप्त केल्ले असून सगळ्याक अटक करून कारागृहात धाडला. पोलीस अधीक्षक दीपक यामियन, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जगदीश यामियन तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यान या कारवाई बद्दल पोलिसांले कौतुक केले. अंकोला तालुक्यातल्या शिगम्याक भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमगेलो सहभाग. कारवार अंकोला तालुक्यातलं शिगमो जिल्ह्यात विशेष प्रसिद्ध असून आज औरसा हिंगा पडती समाजाच्या शिगम्याक भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी सहभाग जावन उत्साहान आनंद घेतलो आणि या वेळार समाज बांधवान केल्लो सत्कार स्वीकार केलो. जिल्ह्यातल्या अनेक समाजान आपली पारंपरिक कला आशिल्ले शिगमो नृत्य होळी सणा पयलेच सुरू केल्ले आसा. समाजातल्या वेगवेगळ्या स्तरावयल्या लोकांक एक कडेन हाडचे, समुदायात बंधुभावाची जाणीव दृढ करचो शिगमो नृत्य ही एक अद्वितीय लोककला आणि परंपरा जिल्ह्यातले अनेक समाज आज बी जपती आसात. या वेळार ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी, प्रधान कार्यदर्शी उदय नाईक, पडती समाजाचे अध्यक्ष महादेव तळेकर, महाशक्ती केंद्राचे प्रधान कार्यदर्शी विजयेश मडिवाळ तसेच इतर मान्यवर हजर आशिल्ले. कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्लेका एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मुंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. ब्रिटिशाला ध्वज उतरलेल्या दिवसाचे औचित्य साधून कडवाडात ध्वजारोहण कार्यक्रम. कारवार दर वर्षाप्रमाणे कारवार तालुक्याच्या कडवड गावातल्या नंदवाळ हिंगा रघु गणेश नाईक कंपाऊंडात 26 फेब्रुवारी दिवसाक पहिल्याच वेळार ब्रिटिशाला ध्वज सोंदा संस्थानाचे राजे सदाशिवराय हेमी उतरलेल्या दिवसाचे औचित्य साधून कल्लूमक्की हिंगा गणपती देवाक पूजा करून नंतर देवीक घूट भरण कार्यक्रमाची सुरुवात केली आणि ध्वजारोहण कार्यक्रम पार पाडलो. या कार्यक्रमात नगर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर हेमी स्वागत केले. ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी हेमी प्रास्ताविक भाषण केले. वक्ते म्हण उपस्थित आशिल्ले डॉक्टर एस.व्ही. नाईक हेमी सांगले की सोंदा संस्थानाचे राजे सदाशिवराय हे एक क्रांतिकारी राजे आशिल्ले. तेमी 1718 पर्यंत राजकारभार केलो. तेमी बहुभाषिक पंडित आशिल्ले. तेमी 1705 ब्रिटिशा विरुद्ध लढत दिवन तेमकां पळूक लायले. इतिहासाचो सखोल अभ्यास करचे गरजेचे असून फुडली पिढीक मार्गदर्शक जावूंक जाय अशें तेमी नमूद केले. नंतर निवृत्त सैनिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रात सेवा केल्ल्या मान्यवरांचो सत्कार केलो. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतान केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उदय नाईक हेमी केले. भारत माता की भारत माता की वंदे
वंदे जय श्रीराम जय श्रीराम कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार, हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.